विद्यार्थी मित्रांनो, आता उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत. उष्णता खूप जाणवते आहे. पाणी टंचाई तर खूपच जाणवते आहे. सर्व पक्षी पाण्याच्या शोधात इकडे तिकडे फिरत आहेत. बिचाऱ्या पक्ष्यांना कोठेच पाणी दिसत नाही. चला तर मग आता आपण त्यांना पाणी ठेवूया. आमच्या पिंपळगाव उज्जैनीच्या विद्यार्थ्यांनी ठरवलंय की शाळेत, बागेत, शेतावर, आजूबाजूला, परिसरात जिथे आपल्याला पाणी ठेवता येईल त्या ठिकाणी पाणी ठेवायचं आणि पक्ष्यांना पोटभर पाणी पाजायचं. आणि पाणी ठेवताना आपण सावलीलाच ठेवायचे. आपल्या गच्चीवर, झाडावर, ज्या ठिकाणी सावली असेल त्या ठिकाणी आमचे विद्यार्थी पाणी ठेवणार आहेत. चला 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 पक्ष्यांना पाणी ठेवू चला. चला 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 पक्ष्यांना पाणी ठेवू चला. सर्व पक्षी रानोराणी पाणी शोधत इकडे तिकडे फिरत असतील. पाणी शोधत रानो राणी, पाणी शोधत रानो राणी, भटकत असतील वेड्यावानी, भटकत असतील वेड्यावानी. चला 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 पक्ष्यांना पाणी ठेवू चला. चला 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 पक्ष्यांना पाणी ठेवू चला. येईल कावळा येईल चिमणी, येईल कावळा येईल चिमणी, पाणी पिऊन गातील गाणी, पाणी पिऊन गातील गाणी. भुर्र उडून जातील राणी, भुर्र उडून जातील राणी. आनंद होईन त्यांना मनी, आनंद होईल त्यांना मनी. चला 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 पक्ष्यांना पाणी ठेवू चला. चला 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 पक्ष्यांना पाणी ठेवू चला. तुम्ही ठेवले तर दाना पाणी, तुम्ही ठेवले तर दाना पाणी, किलबिल त्यांची येईल कानी, किलबिल त्यांची येईल कानी. चला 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 पक्ष्यांना पाणी ठेवू चला. चला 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 पक्ष्यांना पाणी ठेवू चला. पक्ष्यांना ठेवा दाना पाणी, पक्ष्यांना ठेवा दाना पाणी, पक्षी गातील तुमची गाणी, पक्षी गातील तुमची गाणी. चला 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 पक्ष्यांना